राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत सर आज आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार. प्रश्न तुम्हाला काय होता? सर, आता कोल्हापूर विधान परिषदेचे जो काही आता उमेदवारी अर्ज भरला राज्याच्या गृहमंत्र्यांनी, त्यांच्या विरोधात तगडे उमेदवार सुद्धा आहेत, याबद्दल काय सांगाल निवडणुकी संदर्भात? समोरचा उमेदवार किती तगडा आहे मला माहित नाही, परंतु खरा तगडा उमेदवार आमचा आहे, सतेज पाटील आहेत, आणि आमच्या उमेदवाराचा विजय निश्चित आहे. आता जो काही गडकिल्ल्यांचा जे काही स्पर्धा होती त्यासाठी तुम्ही आले आहात बक्षीस वितरण समारंभाला, तर आजही पन्हाळगडवरती आपण जर जाऊन बघितलं तर मुला मुलींची नावं कोरलेली आहेत, या संदर्भात काय सांगाल युवा युवकांना की त्यांनी असं कृत्य करून याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? नाही, म्हणूनच ह्या कार्यक्रमाला मी स्वतः आलो, कारण गडकिल्ल्यांचा इतिहास हा आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोचला पाहिजे, त्यांनी देखील गडकिल्ल्यांची निगा राखली पाहिजे. आणि बाल मित्रांकडनं अशा पद्धतीच्या ज्यावेळी गडकिल्ल्यांच्या स्पर्धा होतात आणि शेकडो विद्यार्थी त्याच्यामध्ये भाग घेतात, मला असं वाटतं की चांगल्याचं लक्षण आहे. आणि ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं नावं लिहिणं किंवा काही अन्य गोष्टी त्याच्यावर लिहिणं होत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर प्रतिबंध केला पाहिजे, आणि मी जायच्या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून या सूचना करेन. एसटी महामंडळाच्या संपाबद्दल सर काय सांगाल? एसटी महामंडळाच्या संपाबाबत मी देखील अनेक वेळा सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलेलं आहे, अनिल परब साहेबांनी केलेलं आहे, अजितदादांनी केलेलं आहे, की कुठचीही टोकाची भूमिका न घेता चर्चेला त्यांनी आलं पाहिजे, चर्चा करून हा मार्ग निघू शकतो. कर्मचाऱ्यांबरोबर महाविकास आघाडीचं सरकार हे त्यांच्या पाठीशी 100% आहे, परंतु आपल्या केलेल्या आंदोलनामुळे जनसामान्यांना देखील त्रास होतोय, त्याची देखील भावना त्यांना कळली पाहिजे.